भरारी कर्तृत्वाची यशोगाथा रणरागिणींची नवरात्र निमित्त कोकण सात लाईव्ह स्पेशल बाई पण भारी देवा। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। नवरात्री स्पेशल आम्ही घेऊन आलो आहोत बाई पण भारी देवा हा खास एपिसोड। या माध्यमातून आपण विविध क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतलेल्या महिलांबद्दलच्या कामाची माहिती जाणून घेत असतो आणि आज आपल्या स्टुडिओत आले आहेत मेकअप आर्टिस्ट लक्ष्मी परब मॅडम। 18व्या वर्षी त्यांचं लग्न झालं आणि त्यानंतर फक्त इच्छा, मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर त्यांनी मेकअप आर्टिस्टचा कोर्स केला आणि तळवडेसारख्या भागात त्या प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट म्हणून ते काम करतात। त्यांचं लक्ष्मी ब्युटी पार्लर सुद्धा कार्यरत आहेत आणि त्या माध्यमातून त्या अनेकांना रोजगार देखील देतात। या त्यांच्या कामाविषयीची अधिक माहिती त्यांच्याचकडून जाणून घेऊयात। मॅडम, आपलं स्वागत आणि नवरात्रीच्या मनपूर्वक शुभेच्छा। थँक्यू। नमस्कार, मी लक्ष्मी नारायण परब, मी तळवडे गावची आणि तळवडे गावात जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मी 18 वर्षाची होती आणि लग्नानंतर माझ्या मिस्टरांनी आणि माझ्या सासूबाईने मला सपोर्ट केला की मला शिकायचं पुढे होतं, कॉलेज करायचं होतं। आणि नंतर मग मिस्टर म्हणाले तुला म्हणजे जेव्हा तुला कॉलेज करायचं असेल ना तू कर। आणि करता करता जेव्हा माझ्यात त्यांना आवड दिसली सुरुवातीला की मी जिथे शाळा तिथे ग्रामीण भागात आहे तिथे मी त्यांचं सरस्वती पूजन वगैरे असायचं तेव्हा मी तिथे मुलांना म्हणजे साडी नेसवायला वगैरे अशी जायची तिथे। तिथल्या टीचर होत्या त्या मला बोलवायच्या, म्हणजे मी तिथेच माझं तळवडे गावातच माहेर असल्यामुळे जवळच 10-15 मिनिटाच्या अंतरावर माझं तिथे माहेर आणि घर पण। त्यामुळे तिथेच मी ज्या शाळेत शिकलेली तिथे टीचर लोकांना पण मी माहीत होती, म्हणजे असं त्यामुळे ओळखीवर मी तिथे जायची। तिथले पालक पण मला बोलवायचे तिथे की जेव्हा कार्यक्रम असेल तेव्हा तुम्ही या म्हणून। मग माझ्या त्या मिस्टरांना तेव्हा समजलं की माझ्यात काहीतरी म्हणजे असं हे आहे करण्याची, म्हणजे मेकअप आर्टिस्ट वगैरे म्हणजे जर हिला पुढे काढलं सपोर्ट केला तरी करेल। म्हणून त्याने सहज मला विचारलं तुला काय करायचं, म्हणजे असं पार्लर वगैरे शिकायचं आहे का? तेव्हा मी म्हटलं हो, आणि मला कॉलेज पण करायचं होतं। जेव्हा मला लग्नासाठी स्थळ आलं जेव्हा, म्हणजे सासऱ्याने मला मागणी घातलेली तेव्हा 18व्या वर्षी, तेव्हा मी नाही म्हणत होती कारण मला कॉलेज करायचं होतं आणि माझं माहेर शेतकरी घराणं, म्हणजे आम्ही 4 बहिणी 1 भाऊ, त्यामुळे 3 बहिणींची लग्न झालेली, नंतर भाऊ लग्नाचं होता आणि मी। आणि जेव्हा मला मागणी घातली तेव्हा मी नाहीच म्हणत होते मी, पण नंतर जेव्हा माझे सासरे तेव्हा होते ते बोलले की पुढे तुम्हाला जर म्हणजे शिकायचं असेल वगैरे किंवा काय तर आम्ही हे करू, शिकवू तिला। आणि नंतर माझ्या बाबांनी हो म्हटलं लग्नाला। तेव्हा ज्या वर्षी आमचं लग्न ठरलं त्या वर्षात माझे मिस्टर पुण्यात होते, म्हणजे तेव्हा पुण्यात त्यांचं शिक्षण झालं, मॉडर्न कॉलेजला हे टीचर लागलेले ते त्याच वर्षी। पण नंतर जेव्हा लग्न झालं तेव्हा सर मिस्टर तिकडे मी इकडे, असं आमचं थोडं वर्ष 4-5 वर्ष अशी गेली। आणि सासऱ्यांना अटॅक आला अचानक, म्हणजे त्यांना माहीत होतं आपल्या तब्येतीचं, त्यामुळे त्यांनी लवकर घाई करून आमचं लग्न केलेलं। लग्न झालं 3-4 महिन्यातच ते गेले। नंतर सासू आणि मी इकडे, मिस्टर तिकडे, असं झालं। थोडं मी डिस्टर्ब झाले 2-3 वर्षाच्या, म्हणजे काहीच मला कळेना आणि जबाबदारी घेईन म्हणजे तेवढं काही मला माहीत पण नव्हतं, वय पण नव्हतं बरोबर, आणि काय करायचं कळेना। थोडी भीती मनात झाली, 3-4 वर्ष त्याच्यात गेली माझी। नंतर मिस्टर इकडे आले, तर म्हणजे येऊन जाऊन करत होते ते। नंतर त्याने विचार केला की आपण तिकडे आम्ही दोघे इकडे, असं सुरुवातीला झालं। नंतर इकडे आले, नंतर म्हणाले तू कॉलेज कर म्हणून मला। त्याचबरोबर आईने मला, म्हणजे सासूबाईने मला म्हटलं तू शिकायला लाग, मी आहे, मी असेपर्यंत तुला काय करायचं असेल ते कर, असं त्यांचं जेव्हा मला असं हे भेटलं, सपोर्ट भेटला, तेव्हा मला खूप असं वाटलं की बाबा मी करेन। आणि आमचं बागायती इकडे पण शेती, मग ते सांभाळून पण मी ते करायची म्हणजे तयारी ठेवली। फक्त थोडा मला त्रास झाला सुरुवातीला। मग आमचे काजू सीझन, मग काजूत आमच्याकडे 2 कामगार असतात, पण त्यांना जेवण वगैरे बनवून ठेवून मग मी कॉलेजमध्ये जायचे, जाऊन येऊन म्हणजे ते केलं। नंतर ते करता करता मी पार्लरचा कोर्स केला। मग सावंतवाडीतच मला सुरुवातीला माझे मिस्टरच घेऊन गेले की स्नेहल धुरी म्हणून आहेत मॅडम, त्यांच्याकडे तू कोर्स कर म्हणून, आमची भेट घालून दिली। आणि मग मी म्हटलं करेन म्हटलं, कारण मला त्याच्यात आवड पण होती। आणि ते करता करता मग मलाच कळलं नाही कधी मी ह्याच्यात म्हणजे उद्योगमध्ये अशी पुढे येणार असं किंवा काय करेन असं कधीच वाटलं नव्हतं मला। आणि ते करता करता नंतर माझा मुलगा झाला, नंतर म्हणजे 4-5 वर्षांनंतर मुलगा। मग थोडंसं तो लहान असल्यामुळे थोडं हे झालं, 1-2 वर्ष गॅप पडली थोडी, पण घरी मी चालू ठेवलं पार्लर।
आणि तिथे घरी चालू करायचं ठेवलं आणि एक शिशुकाठीचा कोर्स केलेला मी अंगणवाडीचं, मिनी अंगणवाडी. बरोबर. 1 ते 3 वर्षाची मुलं माझ्याकडे यायची आणि 3 ते 6 अंगणवाडी असं बरोबर. अटॅचमेंट होती ती जवळच तिथे. मग मी ती सकाळचं मुलाला म्हणजे सगळं मुलाचं करून घरचं माझी जी जबाबदारी आहे ते सगळं मी करून तिकडे जायचे. 1:30 वाजता घरी यायची आणि संध्याकाळी 3-4 वाजल्यानंतर मी घरी पार्लरचं करायची बरोबर. आणि ते चालू ठेवलं आणि ते करता करता मी होम अशी सर्व्हिस द्यायला लागली. हां, म्हणजे घरी घरी जाऊन पण इतरांच्या, हां, तेव्हा मी पार्लर टाकलं नव्हतं सुरुवातीला. मिस्टर बोलले की मुलगा थोडा मोठा होते नंतर आपण विचार करू, म्हणजे बाहेर कुठे टाकायचं असेल तर. मग मी घरी जाऊन करायला लागली. ते करता करता नंतर मी अजून पण आता मी जे तळवडे गावात घातलंय पार्लर, तिथे करता करता मी आता जे माझे जुने कस्टमर हां, आहेत बरोबर. त्यांच्या घरी जाऊन करायचं ते पण मी चालू ठेवलंय. हम्म. आणि तिथे मग सोमवारचं ॲडजस्ट करून त्यांना वेळ देते आणि इकडे मी तळवड्यात पार्लर चालवते. आणि ते आता कोर्स पण मी घेते, 3 महिन्याचा कोर्स घेते, 6 महिन्याचा हम्म. बेसिक म्हणजे तुम्ही आता स्वतः मी शिकवताय. शिकवते हां. मी. आणि आमच्या तळवडे गावात ग्रामपंचायत आहे, हम्म. त्या माध्यमातून मी ग्रामपंचायतीमार्फत कोर्स घेते. हां, हां. पुन्हा लुपिनचे घेतले मी हम्म. आणि जनशिक्षण संस्थेमार्फत पण घेतले. बरं. आणि आता सध्या मला युवा परिवर्तन संस्थेत विचारतायत, पण हम्म. माझा थोडा वेळ ॲडजस्ट होत नाही, त्यामुळे अजून मी त्यांना हो म्हटलं नाही. बरं. म्हणजे ते पण करायचं आहे. पण तुम्ही जेव्हा म्हटला होता की तुम्हाला लग्न झालं तुमचं आणि त्यानंतर तुम्ही शिकला, सगळं शिकलं. हो बरोबर. पण हे शिकत असताना कॉलेजमध्ये जावं लागायचं, त्यानंतर हो. घरी येऊन घरची हो. जबाबदारी, हे कसं मॅनेज होतं त्यावेळी आणि त्यावेळी काय अडचणी होत्या? म्हणजे काही हो. घरी आल्यानंतर काम हो. होतं, अभ्यास सुद्धा करायचा होतं. असायचा, कारण हो. एक्झाम असायच्या, त्याचे प्रॅक्टिकल्स हो. असायचे किंवा काय असेल ते. हो. तुम्ही कशात नेमकं शिक्षण घेतलंय आणि ते स्वरूप काय होतं, त्या आठवणी काय? मी जेव्हा म्हणजे कॉलेज करायची जायची आणि आत्ता पण मी 4:30 ते 5 वाजता मी सकाळी उठते. हां. उठल्यावर मी घरचं सगळं आवरते, म्हणजे इवन जेवण वगैरे पण. आता सासूबाईंचं म्हणजे वय पण झालंय, पण जेव्हा त्या करणाऱ्या पण होत्या तेव्हा पण मी टाकून जात नव्हती. जे मला करून बाहेर पडायचं ते म्हणजे जबाबदारी जी होती ना ती पार पडून मी ते सगळं करत होती. कॉलेजला जाताना पण ते अडचणी थोडे यायचे. मग ते आमची बाग आहे, म्हणजे काजू आहे, बाग एक हो, हो. आहेच, पुन्हा माड पोपळी वगैरे. मग त्यांना पाणी लावता लावता मी पुस्तक घेऊन पण बसायचे तिथे, म्हणजे पाणी मे महिना एप्रिल मे बरोबर, मध्ये हो. पाणी सोडावं हो, लागायचं ना. बरोबर. मग ते मध्ये जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी अभ्यास करायची. हां. असं करून मी सगळं हे करत आली. आता तुम्ही म्हटलं होतं की तुम्ही मुंबईत सुद्धा जाऊन हो. शिक्षण घेऊन आला, हो. तर तो कोर्स किती वर्षाचा होता? आणि आता आमच्या दर्शकांमध्ये आता हे कोण इंटरव्ह्यू बघत बरोबर. असेल तर त्यांना सुद्धा फायदा होईल की मेकअप आर्टिस्ट होण्यासाठी काय कोर्सेस असतात, काय शिक्षण घ्यावं लागतं, याविषयी काय सांगाल? मला मी तेव्हा जो कोर्स मुंबईत केला तर मी 1 वर्षाचा केला. मग मी इकडे मुलाला मिस्टर सांभाळत होते, मी सासू आणि मी जाऊन येऊन असं केलं, म्हणजे वर्षभर तिकडे थांबले नाही. हां. थोडे महिने म्हणजे ॲडजस्ट करून सगळं केलं. महिनाभर थांबलं, थोडे 15 दिवस, म्हणजे जसा जो सीझन असेल तेव्हा मी ॲडजस्ट करून इकडचं सांभाळून तिकडे जाऊन करून असं मी पूर्ण केला येतो. आणि मला वाटतं की महिलाने पण आता पुढे की ह्याच्यात म्हणजे आपली जर इच्छा असेल तर शक्यतो करावं. त्याच्यात जर मिस्टरांचा सपोर्ट असेल ना आणि घरच्यांचा पण, ती जबाबदारी सगळी सांभाळून त्याच्यात पुढे पडावं असं मला वाटतंय. बरोबर. हां. त्या कोर्सविषयी काय सांगाल? म्हणजे तो किती वर्षांचा होता, त्याचं कसं ड्युरेशन होतं, त्याच्यासाठी काय करावं लागलं, ॲडमिशन कसं त्याच्यासाठी घ्यावं लागलं, याविषयी काय सांगाल? जेव्हा इथे मी घेतला 3 महिन्याचा सुरुवातीला केला, हो. बेसिक म्हणून केलेला तो. हो. आणि नंतर तो करता करता तो झाला आणि मग मला वाटलं की प्रोफेशनल आपण शिकावं, अजून काहीतरी शिकायचं म्हणून मी मुंबईत केला. तो 1 वर्षाचा होता तो. आणि तिथे मग मी फुल मेकअप आर्टिस्ट म्हणजे प्रोफेशनली जे करायचं होतं ते तिथे सगळं मी शिकून आली. मग त्या होत्या त्या मॅडम पण मला ॲडजस्ट करून त्याने घेतलंय की माझ्या वेळेनुसार मी जायची. मग महिना 15 दिवस राहून ते मी करून आली तिथे. बरोबर. त्यामुळे मला सुरुवातीला जे गुरु पण चांगले भेटले ते नंतर पण म्हणजे मी सांगितलेलं की असे मी आहे Situation, हां. बरोबर. आणि शेतकरी घराण्यातलीच पण, आणि मला शिकायचं आहे आणि सगळी जबाबदारी पण माझी मला पार पडायची आहे. बरोबर. मग तिथे मला सपोर्टिव्ह भेटल्यामुळे मला हे शक्य झालं इथे. म्हणजे माहेरी, त्यानंतर हो, सासरी सासरी आणि पण. त्यानंतर शिक्षणासाठी तुम्ही जिथे गेलात तिथं सुद्धा सपोर्ट हो, फार महत्वाचा हो. असतो आणि तो तुम्हाला मिळत भेटला. होता या हो. माध्यमातनं. त्यानंतर आता तुमची सुरुवात झाली आहे ती लक्ष्मी ब्युटी पार्लरच्या हो. माध्यमातनं. मग कसा दिवसभर त्याच्यासाठी वेळ द्यावा लागतो, हो. मग कस्टमरच्या काय प्रतिक्रिया असतात, आणि कधी कधी असं होतं की कामात
कुठली तरी एक अशी अडचण असते हो. की त्या पार करून आपल्याला पुढे जावं हो. लागतं, यश गाठावं लागतं. तर याविषयी काय सांगा? मेन वेळ असते, वेळ पाळणं. जे आपण कस्टमरला वेळ देतो त्या वेळेत पोचायचं असतं इथे. आता मी ऑर्डर पण घेते, गोवा मुंबईपर्यंत जाते मेकअप ऑर्डरसाठी. आता इवन एक मी सांगेन की एक मातवणची प्रभू म्हणून तिथली एक मला ऑर्डर होती, मे महिन्यात ऑर्डर होती ती. आणि त्यांनी मला 6चा टायमिंग दिले, सकाळी 6 वाजता या, म्हणजे गोव्यात जायचं होतं लग्नाला. म्हणजे सिंधुदुर्गातून गोव्यात जायचं 6 पर्यंत पोहोचायचं होतं. 6 वाजता हे बोलल्या आणि घरी आम्हाला सुरुवातीला मेकअप करून न्यायचं आहे. म्हणजे सुरुवातीला आपण मेकअप करायचं आणि तिकडे जायचं, म्हणजे घरूनच मेकअप करून बाहेर पडेल. 6 वाजताचा टायमिंग दिला. म्हटलं ठीक आहे म्हटलं. आणि त्यांनी अचानक आदल्या दिवशी हळदीचा ज्या दिवशी त्यांचा कार्यक्रम होता त्या दिवशी मला 5 वाजता घरी या म्हणून सांगितलं, सकाळी 5 वाजता. मग म्हटलं आता लोक शब्द दिल्यानंतर आपण नाही म्हणू शकत नाही, ऑर्डर तर घेतलेली होती. मग मी घरी आली आणि मिस्टरांना म्हटलं, पण मला यांचा खूप सपोर्ट आहे माझ्या मिस्टरांचा, की त्याने म्हणाले की मी तुला सोडेन नेऊन. मग मी 4 वाजता उठली सकाळी. रोज 5 वाजता उठून मी आवरत होती. त्या दिवशी 4 वाजता उठून मी सगळं नाश्ता वगैरे बनवलं, जेवण केलं आणि मी 5 वाजता गेली तिथे त्यांच्या घरी. 5 वाजता म्हणजे ज्या कस्टमर जेव्हा बोलवतो वेळेत आपल्याला, ते एक मेन वेळ पाळणं महत्त्वाचं असतं. त्यांच्या अगोदर आपण पोचलं पाहिजे, नाहीतर कस्टमर आपल्यावर ठेवणारी एक भीती असते, टेन्शन पण असतं. आणि कस्टमर जसे चांगले भेटतात, काही काही असतात ते कसं त्यांना जे हवं, म्हणजे सुरुवातीला जेव्हा आपण घेतो ऑर्डर तेव्हा काही वाटत नाही, आणि जेव्हा त्यांची एक एक अपेक्षा असते ती वाढत गेली की थोडं टेन्शन येतं. मग आदल्या दिवशी नीट झोप पण होत नाही की उद्या आपल्याला ऑर्डर आहे, मग त्यांना असं दिलं पाहिजे. आपण देणारे माहीत असतं, पण थोडीशी हे येते भीती. मग घरचं करून ॲडजस्ट करून कसं बाहेर पडणार हे एक मनात असते भीती. पण ते सगळं ॲडजस्ट करून मग करावं लागतं. खूप महत्त्वाची गोष्ट या निमित्तानं सांगितले. पण जेव्हा आता लक्ष्मी ब्युटी पार्लर सुरू झालं आहे त्या माध्यमातून आता तुमच्या माध्यमातून अनेकांना रोजगार सुद्धा मिळतोय आणि तुम्ही अनेकांना शिकवता सुद्धा, म्हणजे कोर्सेस पण तुमच्याकडे अवेलेबल आहे. तर त्याबद्दल काय सांगाल? मी म्हणते की जी शिकून मुली किंवा महिला शिकून बाहेर पडतात त्यांनी घरी प्रॅक्टिस करावी. मी त्यांना तेच सांगते, प्रॅक्टिस करा आणि तुम्ही स्वतःचा छोटा छोटा उद्योग सुरू करा. घर बसल्या तुम्ही सुरू करा, की जेव्हा स्वतः आपण काही कमावतो आणि कमावतो जेव्हा ना, तेव्हा खूप आपल्याला काहीतरी म्हणजे हे असतं की आपल्याला आत्मविश्वास पण वाढतो. सुरुवातीला भीती असते. जेव्हा मी याच्यात पडली तेव्हा मला एवढी भीती होती की मला वाटलं पण नव्हतं मी असं काही करेन, सगळी जबाबदारी पार पाडून. आणि घरी अजून आमच्या कोण नसल्यामुळे ते एक टेन्शन पण होतं. पण आता मी महिन्याला नाही म्हणाले 50-60 हजार रुपये कमवते, म्हणजे सगळं घर संसार सांभाळून. तळवड्या ठिकाणी, म्हणजे खेडेगाव तसं आहे, खूप शहर पण नाही, अशा ठिकाणी मी एवढा 50 ते 60 हजार माझा बिझनेस होतो महिन्यात. आणि सीझन असेल तर जास्त पण होतो. हो. आणि तिथे लग्न वगैरे आता गणपती सीझन होता. आणि तिथे जे आजूबाजूचे गाव आहेत, म्हणजे तळवडा सोडला तर तिथे होडावळा, तुळस, मातोंड की आसोली, ओडखोल म्हणून आजूबाजूचे, आरोंदा, शिरोड्यापर्यंत कस्टमर येतात माझ्याकडे. आणि आज म्हणजे माणगाव, कुठे सावंतवाडीचे पण इव्हन माझ्याकडे 4-5 कस्टमर आहेत. म्हणजे सावंतवाडी, माझगाव, मळगाव, म्हणजे इथून पण माझ्याकडे येतात. त्यामुळे खूप माझी ओळख पण झाली आणि कस्टमर माझ्याकडे येतात पण, आणि नवीन नवीन अजून होतात पण. बरं. आणि तुमच्याकडे आता काही मुली सुद्धा मुली पण आहेत, त्यानंतर तुम्हाला त्या मदत करतात, तर त्यांच्याविषयी काय सांगा? मुली पण चांगल्या आहेत माझ्याकडे, जे भेटल्यात त्या आता 2 माझ्याकडे आहेत. मग ते सीझननुसार मी ते 2 कंटिन्यू माझ्याकडे असतात. म्हणजे गणपती सीझन म्हणा किंवा लग्न सराई असेल तर त्यांना मी इथे ठेवते आणि मी जाते ऑर्डरसाठी आणि क्लास घेते. त्यामुळे त्या मुली पण मला सोबत भेटतात, म्हणजे महिला पण आहेत काय आणि मुली पण. मग त्यांना सोबत मी घेऊन पण जाते, कारण त्यांना प्रॅक्टिस पण द्यायची असते आपल्याला. मग त्यांना तिकडे घेऊन जाते. इथे मुली सांभाळतात, पण त्या मुली अशा व्यवस्थित सांभाळतात की आपलं जसं हे करतात, म्हणजे व्यवस्थित सांभाळतात. आलेल्या कस्टमरांना सर्व्हिस पण चांगली देतात, की मी दुसऱ्या दिवशी आल्यानंतर पुन्हा कस्टमर जेव्हा येतो तेव्हा सांगतात की त्या मुली चांगलं करतात, म्हणजे माझ्याचकडे शिकल्यात पण ते चांगलं हे करतात. हो. आता तुम्ही मगाशी बोलता बोलता म्हटलेलात की जेव्हा आपण कमवतो त्यावेळेचा आनंद वेगळा असतो. आणि तुमची कहाणी तर अशी आहे की लग्न 18व्या वर्षी तिकडनं तुम्ही शिक्षण घेतलं, प्रोफेशनल कोर्स केलेत आणि आता मेकअप आर्टिस्ट म्हणून काम करतायत. अगदी मुंबई, गोवा सारख्या ठिकाणी जाऊन तुम्ही काम करताय. या स्टेजवर येऊन ब्युटी पार्लर चालवत असताना काय आताच्या भावना काय आहेत? मला खूप म्हणजे आनंद होतोय की इथे तुम्ही ह्या स्टुडिओत मला संधी दिलात, त्यामुळे मी तुमचे आभार मानेन. आणि महिलांनी असंच काही पुढे म्हणजे शिकून पुढे जावं, की
की घरी राहू नये, की जी आपली इच्छा असेल ना तर कुठचं ना कुठचं कोर्स. आता शिक्षण घेतल्यानंतर आपल्याला जॉब मिळेल ही खात्री नाही. बरोबर. मग ज्याच्यात आपल्याला आवड आहे त्याच्यात आपण थोडं थोडं करून ना पुढे सरावं आणि त्याच्यात पुरुषाने पण महिलांना सपोर्ट द्यावा एवढं मी सांगेन. अगदी हे फार हो. गरजेचं आहे. जेव्हा दोन्ही ठिकाणाहून हो जाऊ तेव्हाच ती गाडी पुढे हो, जाणार, नाहीतर त्यामुळे- एक चाक इथेच राहील आणि दुसरं पुढे जाईल तर हो. ती गाडी पळणार नाही. नाही. आणि हा तुमच्या बोलण्यातनं एक महत्त्वाचा संदेश आहे. आणि एक शेवटचा प्रश्न, काय आवाहन कराल किंवा काय एखादा सल्ला द्याल अशा महिलांना ज्यांना शिकायचं सुद्धा आहे पण वेळ मिळत नाही आहे, किंवा आवड आहे पण ती मी जसं म्हटलं की आता वेळ नाही आहे हो. किंवा काही गोष्टी आहेत त्यामुळे त्या मागे राहत आहेत किंवा आत्मविश्वास कमी आहे, तर अशांना काय सल्ला द्याल, काय आवाहन कराल? मी म्हणेन महिलांनी जर आपली शिकायची जर इच्छा असेल तर त्याने काहीतरी मी शिकते म्हणून नवऱ्याला सांगायचं. कुठची आवड असेल, कोर्स म्हणा किंवा काय आपल्याला कॉलेज शिकायचं पुढे असेल तर शिकायचं आणि नवऱ्याने पण सपोर्ट करायचा. आणि असं नाही की सपोर्ट केल्यामुळे महिलाने आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे. जे घरचं आपलं आहे बरोबर. ते सांभाळून आपण ना त्याच्यात पुढे सरावं बरोबर. एवढंच मी सांगेन. आणि त्याने काहीतरी कमवावं, म्हणजे असं पुरुष जेंट्स काही करेल नवरा आणि आपण कुठेतरी जाऊ किंवा खरेदीसाठी म्हटलं साधं घ्यायचं तर नवरे पैसे अगदी, देणार अगदी. नवरा आणि आपण घेणार. असं नाही की आपण कमावल्यानंतर बिंदास आपण खर्च करू शकतोय. अगदी ते महिलांनी ते करावं असं वाटतंय. ताई धन्यवाद, तुम्ही इथं आलात, आमच्याशी Thank you. संवाद साधलात, तुमचा संपूर्ण प्रवास उलगडला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आणि आम्हाला असं वाटतंय की भविष्यात लक्ष्मी ब्युटी पार्लर हे आणखीन पुढे जावं. आता मुंबई पुणे एवढंच आहे किंवा गोवा आहे, आता ते देशभर पसरावं अशी आमची इच्छा आणि त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you. आणि नवरात्रीच्या देखील पुन्हा एकदा शुभेच्छा. थँक्यू. तर या होत्या लक्ष्मी परब मॅडम. तळवडेसारख्या ग्रामीण भागात त्या स्वतःचं लक्ष्मी ब्युटी पार्लर सांभाळत आहेत, अनेकांना रोजगारसुद्धा देत आहेत, सामाजिक बांधिलकीसुद्धा जोपासत आहेत. त्यामुळे एक सक्षम महिला नेमकी कशी असू शकते त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे या लक्ष्मी परब ताई आहेत. आणि आता इथंच थांबतो, एका वेगळ्या विषयासह पुन्हा भेटू. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद. उत्तुंग भरारी कर्तृत्वाची यशोगाथा रणरागिणींची नवरात्र निमित्त कोकण साथ लाईव्ह स्पेशल बायपण भारी देवा.